गणेशानम गणेश खंड दुसरा उत्तरकांड अध्याय एकोणपन्नासवा शमी मंदार वर्णन श्री गणेशानम आत्मभूमरने द्वेपायना कथायके परमभावना कीर्तीपावली वरप्रदाना नंदमना जागला शेषरात्री अतिक्रमण उषक्काळी केले स्नान मूर्तीचे केले पूजन सनंद कीर्तिने देवदर्शने अभिताला तद्वीरे दे दुःख मानला पातली स्वनगराला कळ्ळेयाला वर्तमान

हरे वाहन मंगलधाम धुम्राक्षषोत्तम निजा गिजा वैसे नमे जपति दुघंज दिव्य कांति आनंद आनंदना भूपति नगरावृति आनिली पुत्र मस्तका ग्रहण करुण्यक्षमालींगन कुशलोकन सुख संपन्न जाघला परम प्रीति कर हर्ष गगद्दीरा वजन बोलेपुत्र लागुना क्षिप्रप्रसाद बहु असर प्रवास कर्ता आजीपात संतोष जला मला समाजीया म गुरुशिष्यं अमृतपानं ते वे मद तुजे दर्शनं मग ब्राह्मण धनदेवना वसंय जन गोरविले सर्वंसी अज्ञधिदिले एकांती दोघेम मी ली कृतेने अपूर्व कथा निवेदने जे जाले वनंतरे मग परस्परयलिंगन तस् विनोदे चुंबन तांबुल विलास ग्रहण कुचमर्दन कीर्तिजे दोघे निर्लज्ज्य होणा काम युद्ध मांडले करूना सुखर्म विजाले मगन क्रमिते दे दीन सुभाजे दिंडी स्मरणे आनंद घन कित्यक्रमले दिन गुणाकार दे नंदन सर्वज्ञ विदित नीतिशास्त्र नीतीशास्त्र विशारद युद्धी कर्म गोविध दा। त्यासी दवाय राज्यपदाभिषेक संचार मिळविले पाचारिले द्विजगन सुखे सुदय मनिजन मांडळी राजे संपूर्ण पत्र धर्म आलेली शुभमर्त शुभलग्न शुभ लग्न सप्ताष्ट ग्रह भावना अभ्युदयक श्राद्ध संपादिले नाना द्रव्य सिद्धी केली नाना तिथे जळे आलेली वाद्य संपूर्ण वाजिन्न लेजने मिळाली पाहवया मंत्रे ऋज्यु स्वामंत्रे करासी अभिशिंजन ब्राह्मणसी दक्षिणार्थ धन वस्ने देली धन्यले होते तयासी, अन्याले होते रत्न अभरने वस्त्रसी देवन लोकांसी आत्मसाधनासी स्वयंारी गुरुमुखी दीक्षा ग्रहण करुण वनास प्रयाण क्रय के आत्मचितन जाला जीवन मुक्त भई मग परशु बाहू प्रजा पालन न्याय पृथ्वी के शासन धर्म शास्त्रीति कर भजन ढुंडी चे त्यागे करुणि यश जोड़ले प्रतापेशुते पराभिवि सतरे लोकके धन्या मरि परमे रक्षिले जन मंदार मुळीचा पावन ढुंडीची मूर्ती कंठी धरून करी निरंतर पूजन शमी दुर्वादान अर्पुनिया शमी दुर्वा दुर्वाचन सहसा नगरी पूजन अनन्य भाविक जनन स्वभक्तीनं तुष्ट केला त्याची कृपे करुणा लक्ष्मी अंचल अचल सदन न सोडिता राहिली जाण नाना भोगत तेन द अनेक स्त्रिया धर्मे करून भोगी श्रुती प्रमाण अनेक पुत्र निर्माण त्यापासून जागरे पुत्र जन्म काळी दाने व्रतबंध विवाह संस्कार शास्त्रप्रमाणे देवन द्विज्ञने तोश्विले यथा यथानय राज्यभक्त मग सुलक्षण स्वसुत त्यासी देत राज्यपद नीतीमाग उपदेशून मने करी स्वधर्माचरण पुत्रासी राज्य देऊन केले गमन स्वर्गासी अनेक कल्प स्वंगिवास सर्विलास मग पावला ढुंडे स्वर्पास मुक्त झाला सुरस परशुवाहू गृत्समध भे कीर्ती शमी प्रभा तुझ प्रदी संक्षेप यथाम निरोपिपावन तो मंदारशमी चे पूजन पावन करी पापीजन अथवा तत्पुष्पे पत्रे पूजन करुणुंडीपूजन घी क्या पुण्या सस्त्रशिरा प्रसंगे तो जम्या पवित्र कथिलार कामिनी तरी तो मय मंदार पत्रे पुष्प विश्वभर नित्यार्थ वागेश्वर तो प्रियकर जयासी ते अर्पिता तयासी सुधा तुल्यवाट देवासी निषिद्ध अर्पिता नरकासी जति सहजी नरते ऐसे पंचायतन पूजन भावे करते भक्तजन ते तद्रुपता पावन मुक्त होती जन संसारी सात्विक भक्ति करता कर्ता दे देभक्ता देवराज समझी होता सुख्यानता पावी राजमसी भक्ति जन्म मृंदाती शीखिने नरका प्रति निप्रीति प्रति सत्वीधरी संगनी शी महिमाजगदले तीन प्रश्न आता अतः चतुर्द घोषण चतुरा प्रति मन लोक पावले राक्षस व्याध देख तरी तो असे काय पृथक अंतर्गत लोकांत हा संशय अंतरी तरी, तरी कंजा दूर करी सर्वज्ञ तो निर्धारी अन्य परिहोरी कोणा याते नाही कोणी व्यासांचे वचन कमळासन मजही नारदे कथन केले पूर्वी धन मृद्सी विनायक लोका प्रति गेला कशराज भूपदी ते काम नाही ना शक्ती त्याने निर्मला निश, निश्चिती पूर्वी जो निज लोक ऐसे अभिधान ठेवी झाला का जनन कशराज विमा न गेला निघून दिव्य लोका जो आश्रीअर्जी खानी सकल ऐश्वर्य जयस्ता अद्भुतनी नृपति गुणी न सके सगति अगाधे स्त्रिया पुरुषानंदे वास कलमरी ज्योतिर्मय तेज पुंज सागर से महाप्रलय सहज राहज अविनाशे देवे नित्रस्ता सक आयतन सिद्धिबुद्धिगर सेवन करी सामवेद कल्पवृक्षांजीवने अमृतमय जीवने कामधनुने परिकल्पना प्राप्त ही महापर जे पूर्वी तुझ देवलोकमया सकमज गणेश देख शक्ति हसेना तरी तुजा प्रश्न मी संक्षेपे घरिक नु ही ए काग्र का चित्ते श्रवन करी जे स्थान सुखाजे जो शुद्ध बुद्ध निरंजन दासा सुदुन प्रणमान ते जे स्वानंद भवन करोस प्रथमदयाञ्जे इति श्रीगणेशपुराणे उत्तरखण्डेशमीमन्दारवन्दनं नाम नवचन्वारिष्योत्तमोऽध्यायगौडः